आर्थिक संकटात असलेल्या बेस्टनं तिकीट दरवाढीचा निर्णय घेतल्यापासून बेस्टच्या महसुलामध्ये आता वाढ झाली आहे। मात्र प्रवाशांची संख्या ही 31 लाखावरून कमी होऊन थेट 23 लाखांवर आली आहे। बेस्टचे सुमारे 8 लाख प्रवासी आता घटलेले आहेत आणि त्यामुळे बेस्टनं घेतलेल्या या निर्णयानं उपक्रमाला फायदा झाला आहे की तोटा हे आणखी काही महिन्यानंतर स्पष्ट होणार आहे। कोट्यवधींच्या आर्थिक संकटात असलेल्या बेस्ट उपक्रमानं 9 मे पासून तिकीट दरामध्ये वाढ लागू केली। त्यामुळे बेस्टच्या रोजच्या महसुलामध्ये वाढ झाली आहे आणि बेस्टनं साध्या बससाठी पहिल्या 5 किलोमीटरसाठी 5 रुपयांऐवजी 10 रुपये तर वातानुकूलित बसेससाठी पहिल्या 5 किलोमीटरसाठी 6 रुपयांऐवजी थेट 12 रुपये अशी तिकीट दरवाढ केलेली आणि ही दरवाढ केल्यानंतर 9 मे रोजी 23,17,000 प्रवाशांनी प्रवास केला। बेस्टची दरवाढ होण्याआधी 8 मेला 31,50,000 प्रवासी प्रवास करत होते अशी नोंद आहे।